Dear students, in last lecture we have discussed about measurement and different types of units and classification of units or physical quantities into fundamental and derived physical quantities. म्हणजे लास्ट लेक्चरला आपण काही डेफिनेशन्स आणि क्लासिफिकेशन ऑफ फिजिकल क्वांटिटी इंटू फंडामेंटल अँड डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी हा पॉईंट स्टडी केला आहे. त्यामध्ये मेजरमेंटची डेफिनेशन बघितली आपण. एखाद्या क्वांटिटीचं मेजरमेंट करायचं म्हणजेच काय, मेजरमेंट ऑफ द फिजिकल क्वांटिटी इज नथिंग बट कंपॅरिझन ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी विथ एक्सेप्टेड स्टँडर्ड. तो जो आपण स्टँडर्ड कन्सिडर करणार आहे, द स्टँडर्ड युज्ड फॉर द मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड ॲज अ युनिट. म्हणजे मास मोजायचा असेल तर आपण एक स्टँडर्ड ठरवला आहे किलोग्राम, दॅट किलोग्राम इज कॉल्ड ॲज अ युनिट ऑफ मास. सो स्टँडर्ड युज्ड फॉर मेजरमेंट ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड ॲज अ युनिट. मग युनिटच्या आपण रिक्वायरमेंट घेतल्या. अ गुड युनिट कसं पाहिजे ॲक्च्युली, त्याच्या काय रिक्वायरमेंट्स आहेत. इट शुड बी युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड, इट शुड बी इनव्हेरिएबल, नॉन पेरिशेबल अँड डेफिनेट अँड वेल डिफाईन्ड, इझिली अवेलेबल, अशा काही रिक्वायरमेंट्स आहेत युनिटच्या. त्या रिक्वायरमेंट्स आपण बघितल्या. त्यानंतर फिजिकल क्वांटिटीचं क्लासिफिकेशन बघितलं आपण. फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी अँड डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी किती आहेत, 7 आहेत. कोणत्या कोणत्या 7 आहेत, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर. बघा, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिकल करंट, ल्युमिनस इंटेन्सिटी आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्स. ह्या 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी लक्षात ठेवा. ह्या 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीमध्ये 2 नंतर ॲड झाल्या, दॅट आर कॉल्ड ॲज सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटीज. कोणत्या कोणत्या सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटीज आहेत, 2 सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटी आपण स्टडी केल्या. एक आहे प्लेन अँगल आणि दुसरी आहे सॉलिड अँगल. प्लेन अँगलचं युनिट काय आहे, प्लेन अँगल इज मेजर्ड इन रेडियन अँड सॉलिड अँगल इज मेजर्ड इन स्टेरॅडियन. तर हे 7 फंडामेंटल प्लस 2 सप्लिमेंटरी, टोटल 9 झाले. हे 9 सोडून बाकीच्या सगळ्या ज्या फिजिकल क्वांटिटीज आहेत त्या काय आहेत, तर त्या डिराइव्ड फिजिकल क्वांटिटीज आहेत. मग डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी म्हणजेच काय, द क्वांटिटी विच डज नॉट डिपेंड्स ऑन फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी फॉर इट्स मेजरमेंट इज कॉल्ड ॲज अ डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. जी फिजिकल क्वांटिटी फंडामेंटल क्वांटिटीवर डिपेंड आहे फॉर इट्स मेजरमेंट इज कॉल्ड ॲज अ डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. तर इथंपर्यंतचा पार्ट आपण लास्ट लेक्चरला स्टडी केलेला आहे. आता हा जो सेकंड लेक्चर आहे आपलं मेजरमेंटचं, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय स्टडी करायचं बघा. तर सिस्टीम्स ऑफ युनिट्स, युनिटच्या 4 सिस्टीम्स आहेत, त्या सिस्टीम आपल्याला डिफाईन करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट ह्या टॉपिकमधला आपल्याला आज स्टार्ट करायचा आहे, डायमेन्शन्स. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर बरेचसे क्वेश्चन्स नीटला विचारले गेलेले आहेत. तर डायमेन्शन्स फिजिकल क्वांटिटीचे कसे काढायचे, व्हॉट आर द डायमेन्शन्स, व्हॉट इज डायमेन्शनल इक्वेशन, व्हॉट आर द ॲप्लिकेशन्स ऑफ डायमेन्शन्स अँड हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ डिफरंट फिजिकल क्वांटिटी. हा थोडासा मोठा पॉईंट आहे, अतिशय महत्त्वाचा आहे ऑब्जेक्टिव्हसाठी आणि बोर्डसाठी सुद्धा. तो पॉईंट आपल्याला आज कव्हर करायचा आहे. सो विल स्टार्ट विथ डेफिनेशन्स ऑफ सिस्टीम्स ऑफ युनिट. सिस्टीम्स ऑफ युनिट्स कोणत्या कोणत्या आहेत, आता ऑलरेडी तुम्हाला माहीत असतील. देर आर डिफरंट सिस्टीम्स ऑफ युनिट. फर्स्ट आहे CGS सिस्टीम. सेकंड वन आपल्याला डिफाईन करायचं फक्त सिस्टीम्स ऑफ युनिट, MKS सिस्टीम. CGS, MKS सिस्टीम ऑफ युनिट. थर्ड वन FPS सिस्टीम of unit and last one is SI system of unit. आता ह्या 4 सिस्टीम्स मध्ये आपण नेहमी मेजरमेंट करतो. सो फर्स्ट सिस्टीम आहे CGS, C फॉर सेंटीमीटर, दिस C फॉर सेंटीमीटर, G फॉर ग्रॅम and S फॉर सेकंड. So the system of units in which length is measured in centimeter, mass is measured in gram and time is measured in second is called as a CGS system. ज्या सिस्टीममध्ये आपण लेंथ सेंटीमीटरमध्ये मोजतो, त्यानंतर मास आपण ग्रॅममध्ये मोजतो आणि टाइम जो आहे तो सेकंदमध्ये मोजतो, तर त्या सिस्टीमला म्हणायचं CGS सिस्टीम. सेकंड वन इज MKS सिस्टीम. MKS मधला M कशासाठी आपण दिला बघा, M जो आहे दिस M इज फॉर मीटर, दिस इज K फॉर किलोग्राम, kg and S फॉर सेकंड. So the system of unit in which length is measured in meter,
mass is measured in kilogram and time is measured in second, such system is called as a MK system. तर ही झाली MK सिस्टीम. याला दुसरं एक नाव आहे, दिस आर ऑल्सो कॉल्ड ॲज अ मेट्रिक सिस्टीम. ह्या दोन ज्या सिस्टीम आहेत, CGS सिस्टीम आणि MK सिस्टीम, ह्या दोन सिस्टीमला म्हणायचं मेट्रिक सिस्टीम. ह्या सिस्टीम जनरली आपण इंडियामध्ये यूज करतो, MKS अँड CGS. थर्ड सिस्टीम ऑफ युनिट आहे FPS सिस्टीम. सो F स्टँड्स फॉर फूट, P फॉर पाऊंड and S for second. Foot, pound, second. Centimeter, gram, second. Meter, kilogram, second. Foot, pound, second. So the system of units in which length is measured in foot, mass is measured in pound, and time is measured in second is called as a FPS system. This system is also called as, like दूसरा नाम है, it is also called as, this system is also called as ब्रिटिश सिस्टीम. ह्याला आपण काय म्हणतो, मेट्रिक सिस्टीम. दिस सिस्टीम इज ऑल्सो कॉल्ड एज अ मेट्रिक सिस्टीम. ह्याला म्हणायचं ब्रिटिश सिस्टीम. ब्रिटिश सिस्टीम काय म्हणलेलं आहे, कारण सगळे जे इंग्लिश स्पीकिंग नेशन्स आहेत, ग्रेट ब्रिटन सारखे जे नेशन्स आहेत ज्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज ही प्रायमरी कन्सिडर केली जाते, इंग्लिश स्पीकिंग नेशन्स आहेत, त्याच्यामध्ये ही सिस्टीम यूज केली जायची आणि त्यामध्ये त्याला म्हणलेलं आहे ब्रिटिश सिस्टीम, FPS. आता याच्यामध्ये फूट आपल्याला माहिती आहे, 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फूट घेतो आपण. तर पाऊंडचा एक कन्व्हर्जन फॅक्टर लक्षात ठेवा. पाऊंड हा जो मास मेजरमेंटचा युनिट आहे पाऊंड, तर 453 ग्रॅम म्हणजे 1 पाऊंड असतं. 1 पाऊंड म्हणजे किती, 1 पाऊंड इज इक्वल टू 453 ग्रॅम. म्हणजे नियरली इक्वल टू, समजा हे 500 ग्रॅम धरलं तर हे हाफ किलोग्राम झालं. म्हणजे हाफ किलोग्राम इज नियरली इक्वल टू पाऊंड. म्हणजे लहान मुलाचा जन्म झाल्यानंतर डॉक्टर जे वेट सांगतात ते किलोग्राममध्ये जनरली सांगत नाहीत, पाऊंडमध्ये सांगतात. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल 7 पाऊंड असेल किंवा 6 पाऊंड असेल, तर 6 पाऊंड ह्याचा अर्थ काय, जनरली नियरली इक्वल टू 3 किलोग्राम. म्हणजे अर्धा किलोग्राम म्हणजे 1 पाऊंड असतो. म्हणजे 6 पाऊंड जर आपण म्हटलं तर 6 पाऊंड म्हणजे आपण अंदाजे किती घेऊ शकतो, नियर अबाउट इट इज इक्वल टू 3 किलोग्राम. तर हे लक्षात ठेवा, 1 पाऊंड इज नियरली इक्वल टू हाफ किलोग्राम. सो दिस इज वन मोर सिस्टम ऑफ युनिट in which the length is measured in foot, mass is measured in pound and time is measured in second. आता तुम्हाला ऑब्झर्व होईल बघा, टाइमचं युनिट सगळीकडे सेम आहे, फक्त लेंथ आणि जे मास आहे त्याचं युनिट वेगळं आहे. टाइमचं जे युनिट आहे सगळ्या सिस्टीममध्ये काय आहे, सेम आहे, इट इज मेजर्ड इन सेकंड. सो टाइम इज मेजर्ड इन सेकंड इन ऑल सिस्टीम्स ऑफ युनिट. आता ह्या ज्या 3 सिस्टीम्स आहेत, 3 सिस्टीम झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट सिस्टीम घ्यायचा आहे SI सिस्टीम. आता एक सिंपल एक्झाम्पल घेऊ आपण. फिजिक्समधला किंवा सायन्समधला जो बिगेस्ट एक्सपेरिमेंट झाला, सायन्सचा सगळ्यात मोठा एक्सपेरिमेंट जो झालेला आहे, ज्याच्यामध्ये गॉड पार्टिकल्सचं इन्व्हेन्शन झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, लार्ज हायड्रॉन कोलायडर नावाचा जो एक्सपेरिमेंट होता, LHC, लार्ज हायड्रॉन कोलायडर. तर असे जे एक्सपेरिमेंट्स आहेत त्याचा डाटा सगळे देश ॲनालिसिस करत असतात. म्हणजे एखादा एक्सपेरिमेंट, तो जो एक्सपेरिमेंट आहे तो कॉमन एक्सपेरिमेंट दुसऱ्या देशामध्ये पण चालू असू शकतो. तर असे एक्सपेरिमेंट करताना डाटा जो आहे वेगवेगळ्या देशाशी कम्युनिकेट करायला लागतो. तर फॉर एक्झाम्पल असा एक्सपेरिमेंट समजा दुसऱ्या देशामध्ये झाला, जेनेवामध्ये हा एक्सपेरिमेंट झाला होता, ठीक आहे. तर त्याचा डाटा इंडियाला काय करायचा आहे, ॲनालिसिस करायचा आहे. तर तो डाटा समजा इंग्लिश स्पीकिंग नेशन्समध्ये तो एक्सपेरिमेंट झाला असेल, तर तो डाटा त्यांनी FPS सिस्टीममध्ये घेतला असेल आणि तो आपला ॲनालिसिस करायचा असेल, तर इंडियामध्ये ॲनालिसिस करताना आपल्याला FPS सिस्टीमचे MKSमध्ये काय करायला पाहिजे, कन्वर्जन करायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक जी व्हॅल्यू आहे, प्रत्येक जो युनिट आहे ते आपला एका सिस्टीममधून दुसऱ्या सिस्टीममध्ये कन्वर्ट करून घ्यावं लागेल आणि मग ते यूज करावं लागेल. म्हणजे हे कन्व्हिनियंट नाही आहे. इट इज नॉट कन्व्हिनियंट टू कम्युनिकेट द डाटा इन डिफरंट नेशन्स विथ डिफरंट सिस्टीम्स ऑफ युनिट्स. ठीक आहे. त्यासाठी ऑल ओव्हर वर्ल्ड काय पाहिजे, आपला एकच सिस्टीम ऑफ युनिट पाहिजे. आणि त्यामुळे जी 11th इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाली फ्रान्समध्ये, त्या 11th इंटरनॅशनल कॉन्फरन्स वेट्स आणि मेजरमेंटचे कॉन्फरन्स झालेलं आहे. त्या कॉन्फरन्समध्ये एक नवीन सिस्टीम इंट्रोड्यूस केली, दॅट इज कॉल्ड ॲज SI सिस्टीम. तर कशासाठी केली, टू हॅव सेम प्लॅटफॉर्म ऑल ओव्हर वर्ल्ड. सगळ्या देशामध्ये सेम युनिट यूज केले जावेत, त्यामुळं कम्युनिकेशन सोपं जावं. युनिटमधलं जे युनिटचं जे कम्युनिकेशन आहे, डाटा कम्युनिकेशन आहे, डाटा ट्रान्सफर आहे, तो इझी व्हावा. त्यासाठी एक नवीन सिस्टीम सगळ्या देशामध्ये कन्सिडर केली किंवा ॲक्सेप्ट केली. दॅट सिस्टीम इज कॉल्ड ॲज
SI सिस्टीम, ह्याचा लॉंग फॉर्म आहे इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट. तर ही जी सिस्टीम आहे दी सिस्टीम इज अ स्लाइट मॉडिफिकेशन ऑफ MK सिस्टीम. महत्त्वाचं लक्षात ठेवा. तर ही काय वेगळी फार वेगळी सिस्टीम नाही आहे. MK सिस्टीम मधल्या बरेचसे युनिट्स हे याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे. सो दिस SI system is a slight modification of MKS system. So there are three or four systems of unit: CGS system, MKS system, FES system, and SI system. In CGS, length is measured in centimeter, mass is measured in gram, time is measured in second. In MKS, length is measured in meter, mass is measured in kilogram, time is measured in second. In FES, length is measured in foot, mass is measured in pound, and time is measured in second. And this system is called as a British system, and these two systems are commonly called as a metric system. And to have same platform all over world, the new system is introduced, which is accepted universally accept केलेली ती सिस्टीम आहे all over world, same system of unit आहे. That system of unit is called as a SI system, that means international system of units. So next point आपल्याला बघायचा आहे conventions for the use of SI units. What are the conventions or what are the rules to be followed while writing the unit? युनिट लिहिताना कोणती काळजी घ्यावी लागेल आपल्याला, काय रूल्स आहेत किंवा काय कन्व्हेन्शन्स आहेत व्हाईल रायटिंग द युनिट, ते कन्व्हेन्शन्स आपल्याला बघायचे आहेत. तर या 4 महत्त्वाचे कन्व्हेन्शन्स आहेत. एक 5-6 तुमच्या टेक्स्टबुकमध्ये 5 ते 6 कन्व्हेन्शन दिलेले आहेत. सो विल सी द कन्व्हेन्शन्स फॉर द यूज ऑफ SI युनिट्स. सो फर्स्ट कन्व्हेन्शन काय बघा, व्हॉट आर द रूल्स टू बी फॉलोड व्हाईल रायटिंग द युनिट. युनिट लिहिताना कोणती काळजी घ्यायची आहेत, कोणते रूल्स यूज करायचे आहेत, ते रूल्स आपल्याला बघायचे आहेत. तर फर्स्ट रूल काय बघा, व्हॉट इज फर्स्ट रूल, व्हाईल रायटिंग द फुल नेम ऑफ युनिट. युनिटचा तुम्हाला फुल फॉर्म लिहायचा असेल, व्हाईल रायटिंग द फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. बघा मी काय म्हणतोय, व्हाईल रायटिंग द फुल नेम ऑफ युनिट, फुल फॉर्म लिहायचा असेल, ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. म्हणजे एखाद्या युनिटला सायंटिस्टच्या नावावरून, एखाद्या पर्सनच्या नावावरून जर नाव दिलं असेल युनिटला किंवा दिलं नसेल तरीही फुल फॉर्म लिहिताना हे स्मॉल लेटरनं स्टार्ट करायचं. फॉर एक्झाम्पल समजा आपल्याला काय करायचं आहे, तर एनर्जीचं युनिट लिहायचं आहे. व्हॉट इज युनिट ऑफ एनर्जी, जूल आहे. ठीक आहे, जूल मला फुल फॉर्ममध्ये लिहायचं आहे. हां, सो फुल फॉर्ममध्ये मला जूल लिहायचं असेल, हे असं लिहावं लागेल, अँड नॉट लाईक दिस. आता जूल हे सायंटिस्टचं नाव आहे, तर त्याच्या नावानं आपण युनिट तयार केलेलं आहे, युनिटला नाव दिलेलं आहे. वर्कचं युनिट आपण जूल घेतो. ठीक आहे, वर्क डनचं युनिट आपण एनर्जीचं युनिट जूल घेतो. तर असं फुल फॉर्ममध्ये लिहायचं असेल तर स्मॉल लेटरनं स्टार्ट करायचं, कॅपिटल लेटरनं स्टार्ट करायचं नाही आहे. सो व्हाईल रायटिंग द फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर इव्हन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. म्हणजे ते व्यक्तीच्या नावावरनं नाव दिलं असेल किंवा व्यक्तीच्या नावावरनं नसेल तरी सुद्धा नेहमी हे स्मॉल लेटरनं स्टार्ट करावं लागेल. फॉर एक्झाम्पल सेकंड मला मीटर लिहायचं आहे, मीटर. आता मीटर हे सायंटिस्टचं नाव नाही आहे, सायंटिस्टचं नाव नसेल तर ते स्मॉलच लिहितो आपण, आणि सायंटिस्टचं नाव असेल तरी सुद्धा हे स्मॉल लेटरनं लिहायचं आहे इफ रायटिंग द फुल फॉर्म. म्हणजे तुम्हाला हे मीटर असं लिहिता येणार नाही आहे. सो व्हाईल रायटिंग मीटर फुल नेम स्मॉल नेमनं स्टार्ट करा. व्हाईल रायटिंग न्यूटन, फोर्स युनिट काय, न्यूटन, फोर्स इज मेजर्ड इन न्यूटन. तर न्यूटन, आयझॅक न्यूटन हे सायंटिस्टचं नाव आहे. तर सायंटिस्टच्या नावावरनं जर दिलं असेल तर न्यूटन हे फुल फॉर्म लिहिताना आहे तरी सुद्धा आपल्याला काय करायला लागेल, सायंटिस्टच्या नावावरनं दिलं असेल नाव किंवा नसेल तर जो फुल फॉर्म लिहायचा आहे तो नेहमी स्मॉल लेटरनं स्टार्ट करायचा आहे. म्हणजे न्यूटन लिहायचं असेल तर तुम्हाला स्मॉल लेटरनं स्टार्ट करावं लागेल, न्यूटन अँड नॉट न्यूटन. म्हणजे असं लिहून चालणार नाही तुम्हाला, हे युनिट्स तुम्हाला असे लिहावे लागतील. व्हाईल रायटिंग द फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. सेकंड रूल काय आहे, तर सेकंड रूल लिहितो मी. दिस इज अ फर्स्ट रूल. सेकंड रूल, व्हाईल रायटिंग द सिम्बॉल फॉर द युनिट. म्हणजे तुम्हाला फक्त सिम्बॉल लिहायचा आहे. व्हाईल रायटिंग द सिम्बॉल फॉर द युनिट राईट इट ऑलवेज इन द कॅपिटल लेटर इफ इट इज नेम्ड आफ्टर पर्सन. राईट द सिम्बॉल इन कॅपिटल लेटर
इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. एखाद्या व्यक्तीच्या नावावरून, एखाद्या पर्सनच्या नावावरून, एखाद्या सायंटिस्टच्या नावावरून जर युनिटला नाव दिलं असेल तर सिम्बॉल लिहिताना कंपल्सरी कॅपिटल लेटर लिहावं लागेल. तर हे रूल तुम्हाला नेहमी फॉलो करावे लागतील. फॉर एक्झाम्पल इथं फर्स्ट एक्झाम्पल हेच घेऊ आपण. जूल लिहायचा आहे, जूलचा सिम्बॉल लिहायचा आहे. जूलचा सिम्बॉल लिहिताना आपल्याला जे कॅपिटल लिहावं लागेल. सो जे, राईट, जे फॉर जूल. जूलसाठी तुम्हाला कॅपिटल जे लिहावं लागेल. सेकंड काय, मीटर. आता मीटर हे सायंटिस्टचं नाव नाही आहे. सायंटिस्टचं नाव नसेल तर सिम्बॉल लिहिताना फक्त स्मॉल लेटर लिहावं लागेल. स्मॉल एम फॉर मीटर. ठीक आहे. नेक्स्ट काय, न्यूटन आहे. न्यूटन हे सायंटिस्टचं नाव आहे. सायंटिस्टच्या नावावरून आपला युनिट लिहायचं असेल तर सिम्बॉल आपण कॅपिटल एन लिहावं लागेल. सो राईट, एन फॉर न्यूटन. इथे मी कसं लिहिलंय बघा, फुल फॉर्म लिहिताना स्मॉल लेटरनं स्टार्ट केलेलं आहे आणि सिम्बॉल लिहिताना जे सायंटिस्टच्या नावावरनं युनिट लिहिलं आहे इट शुड बी रिटन इन कॅपिटल, अदरवाइज इट शुड बी रिटन इन स्मॉल. सो सेकंड रूल काय आहे, व्हाईल रायटिंग द सिम्बॉल फॉर द युनिट राईट इट इन द कॅपिटल लेटर इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. एखाद्या व्यक्तीच्या नावावरून सिम्बॉल दिला असेल तर सिम्बॉल कॅपिटल लेटरमध्ये लिहा, अदरवाइज इट इज रिटन इन द स्मॉल लेटर. हा झाला सेकंड रूल. ठीक आहे. थर्ड रूल आपण बघूया. सो हिअर थर्ड रूल काय बघा, व्हाईल रायटिंग द युनिट लिहायचं असेल तर काय करावं लागेल बघा. व्हाईल रायटिंग द युनिट यू शुड नॉट यूज कॉमा, फुल स्टॉप और एनी अदर पंक्च्युएशन मार्क. कॉमा असेल, फुल स्टॉप असेल किंवा कुठलंही पंक्च्युएशन मार्क असेल ते युनिट नंतर द्यायचं नाही आहे. म्हणजे कुठलंही युनिट जर लिहिताना आपण युनिट लिहिल्यानंतर तर आपल्याला कॉमा किंवा फुल स्टॉप किंवा कुठलंही पंक्च्युएशन मार्क द्यायचं नाही आहे. सेंटेन्स कंप्लीशन नसेल तर. फॉर एक्झाम्पल एखादा न्यूमेरिक आपण सॉल्व्ह करालोय, एफ इज इक्वल टू 25 न्यूटन, तर फुल स्टॉप द्यायचं नाही आहे. ठीक आहे. सो डब्ल्यू इज इक्वल टू 125 जूल आहे किंवा फुल लिहायचं आहे, फुल नेम लिहायचं आहे तर स्मॉल लेटरनं स्टार्ट करायचं आहे. तर फुल स्टॉप, कॉमा वगैरे काय द्यायचं नाही आहे. तर फोर्सेस ॲक्टिंग ऑन द बॉडी. आता तुम्ही टेक्स्टबुकमध्ये बऱ्याच ठिकाणी ऑब्झर्व केलं असेल की फुल स्टॉप, कॉमा तुम्हाला दिसेल पण तो ॲक्च्युली कशासाठी असतो, तो सेंटेन्स कंप्लिशनसाठी असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल द फोर्स असं सेंटेन्स असेल, द फोर्स ॲक्टिंग ऑन अ बॉडी इज 25 न्यूटन आणि फुल स्टॉप असतो. तर टेक्स्टबुकमध्ये असं तुम्ही कुठं बघितलं फुल स्टॉप वगैरे तर जनरली हा फुल स्टॉप आहे तो हा सेंटेन्स कंप्लिशनसाठी आहे. ह्या 25 न्यूटनसाठी फुल स्टॉप नाही आहे, लक्षात घ्यायचं, कळतंय का. आणि त्यामुळे हा जो फुल स्टॉप आहे तो हा सेंटेन्स कंप्लिशनसाठी आहे. त्यामुळे कोणतेही न्यूमेरिकल सॉल्व करताना शेवटी जी व्हॅल्यू येते त्या व्हॅल्यू नंतर कुठल्याही प्रकारचं पंक्च्युएशन मार्क द्यायचं नाही आहे. सो थर्ड रूल आहे, व्हाईल रायटिंग द युनिट यू शुड नॉट यूज फुल स्टॉप, कॉमा और एनी अदर पंक्च्युएशन मार्क. हा झाला थर्ड रूल. कुठल्याही प्रकारचं पंक्च्युएशन मार्क, फुल स्टॉप, कॉमा वगैरे द्यायचं नाही आहे ज्यावेळी आपण युनिट लिहितो त्यावेळेला. हा झाला थर्ड रूल. पहिला रूल काय सांगितलं आपण, व्हाईल रायटिंग फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. सेकंड रूल काय सांगितलं, व्हाईल रायटिंग द सिम्बॉल ऑलवेज राईट इट इन कॅपिटल लेटर इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. एखाद्या पर्सनवरून नाव दिलं असेल तर सिम्बॉल हा कंपल्सरी कॅपिटलमध्ये लिहायचा, अदरवाइज तो स्मॉल लिहायचा. थर्ड रूल का बघितला आपण, वी शुड नॉट यूज कॉमा, फुल स्टॉप और एनी अदर पंक्च्युएशन मार्क व्हाईल रायटिंग द युनिट. आणि फोर्थ रूल आता महत्त्वाचा आपला बघायचा एक फोर्थ रूल आहे. सो दिस इज द फोर्थ रूल. फोर्थ रूल काय बघा, वी शुड नॉट यूज प्लुरल फॉर्म व्हाईल रायटिंग द युनिट. म्हणजे युनिट लिहिताना सिंग्युलर फॉर्ममध्ये कधी लिहायचं आहे, प्लुरल फॉर्ममध्ये लिहायचं नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा असं सेंटेन्स घ्यायचं असेल, फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी इज 1 न्यूटन. फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी इज 1 न्यूटन. ठीक आहे. आता एका बॉडीवर 1 न्यूटन फोर्स ॲक्ट होत आहे, सिंगल फोर्स 1 न्यूटन फोर्स आहे, तर मी 1 न्यूटनला समजा 10 न्यूटन फोर्स ॲक्ट होत असेल, फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी इज 10 न्यूटन्स लिहायचं नाही आहे, ते न्यूटनच लिहायचं आहे. म्हणजे हे अनेक वचन जरी असेल तरी ते सिंग्युलर फॉर्ममध्येच लिहायचं आहे. द फोर्सेस ॲक्टिंग ऑन द बॉडी आर 4 न्यूटन, 3 न्यूटन, 1 न्यूटन, 20 न्यूटन. न्यूटन्स कधी लिहायचं नाही आहे, जूल्स कधी लिहायचं नाही आहे, जूलच लिहायचं आहे. ठीक आहे. म्हणजे वर्क डन ऑन द बॉडी इज 25 जूल, 25 जूल्स लिहायचं नाही आहे. म्हणजे अनेक वचनमध्ये तुम्हाला युनिट लिहायचं नाही आहे, सिंग्युलर फॉर्ममध्ये एक वचनमध्ये लिहायचं आहे. सो व्हाईल रायटिंग द युनिट यू शुड ऑलवेज यूज अ सिंग्युलर फॉर्म, प्लुरल फॉर्ममध्ये युनिट लिहायचं नाही आहे. दिस इज द फोर्थ
rule while writing the unit. So these are the 4 conventions for the use of SI units. आणखीन 1 2 3 आहेत, आपण लगेच बघूया. नेक्स्ट फिफ्थ रूल काय बघा, while writing the unit. फिफ्थ रूल काय आहे, सो इफ द फिजिकल क्वांटिटीज आर रिटन इन द फॉर्म ऑफ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर, म्हणजे एखादं युनिट आहे ते न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये असेल, इट शुड बी ऑलवेज रिटन ॲज अ सिंगल रेशो. सो द युनिट्स ऑफ द फिजिकल क्वांटिटीज in the form of numerator and denominator should be written as single ratio. एका सिंगल रेशोच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. ह्याचं मिनिंग काय बघा, फॉर एक्झाम्पल समजा ॲक्सलरेशनचं युनिट लिहायचं आहे, वी हॅव टू राईट द युनिट ऑफ ॲक्सलरेशन. तर ॲक्सलरेशनचा बेसिक फॉर्म्युला काय आहे, ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी अपॉन टाइम. ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी अपॉन टाइम. मग याचं युनिट काय आहे, तर व्हेलॉसिटीचं मीटर पर सेकंद आणि याचं सेकंद. तर ॲक्सलरेशनचं युनिट लिहिताना हे मीटर पर सेकंद लिहायचं नाही. ऑलरेडी हे मीटर पर सेकंद व्हेलॉसिटीचं आहे. व्हेलॉसिटी अपॉन टाइम म्हणजे ॲक्सलरेशन, म्हणजे ॲक्च्युली डेफिनेशननुसार हे युनिट बरोबर आहे, पण आपलं हे असं लिहायचं नाही. तर रूल काय सांगतो, इथं हे 2 रेशो झाले, हा एक रेशो झाला आणि हा एक रेशो झाला, डबल रेशो झाला. द युनिट शुड बी ऑलवेज रिटन इन द सिंगल रेशो. म्हणजे असं डिनॉमिनेटर न्यूमरेटरच्या फॉर्ममध्ये जरी फिजिकल क्वांटिटी असेल तरी युनिट शुड बी ऑलवेज रिटन इन द सिंगल रेशो. म्हणजे हे जे युनिट आहे ते आपला मीटर पर सेकंद स्क्वेअर असं लिहिता येईल, किंवा हे मीटर इंटू सेकंद रेस टू -2 हे असं लिहिता येईल. तर हे 2 हा एक रूल लक्षात ठेवा. म्हणजे न्यूमरेटर डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये फिजिकल क्वांटिटी असेल, इफ द फिजिकल क्वांटिटी इज इन द फॉर्म ऑफ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर, देन इट्स युनिट शुड बी रिटन ॲज अ सिंगल रेशो. युनिटमध्ये सिंगल रेशो आला पाहिजे. इथं 2 रेशो झालेले आहेत असं लिहून चालणार नाही आहे, इथं एक सिंगल रेशो आहे. सो इट शुड बी रिटन इन मीटर पर सेकंड स्क्वेअर और मीटर इंटू सेकंद रेस टू -2. सो दिस इज आवर फिफ्थ रूल. सो दिस इज आवर फिफ्थ रूल. आता आपला नेक्स्ट सिक्स्थ रूल बघायचा. सिक्स्थ रूल काय बघा, while writing the units you should not use combination of full form and symbol. म्हणजे फुल फॉर्म आणि सिम्बॉलचं कॉम्बिनेशन कधी करायचं नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा असं युनिट आहे, जूल पर केजी केल्विन, जूल पर किलोग्राम केल्विन असं युनिट आहे. तर मी असं लिहू शकत नाही, हे जूल पर किलोग्राम केल्विन, ह्याच्यामध्ये एक फुल फॉर्म आला आहे आणि दुसरे सिम्बॉल्स आहेत. म्हणजे सिम्बॉल आणि फुल फॉर्मचं कॉम्बिनेशन कधी करायचं नाही आहे. तर इथे हे लिहिताना नेहमी असं लिहावं लागेल, इट शुड बी ऑलवेज रिटन इन द फॉर्म ऑफ सिम्बॉल. जूल सायंटिस्टच्या नावावर नाव दिलेलं आहे, सो कॅपिटल जे. जूल पर केजी, केजी हे काय सायंटिस्टचं नाव नाही आहे, स्मॉल के जी. आणि केल्विन हे सायंटिस्टचं नाव आहे, सो कॅपिटल के. लक्षात ठेवा, जूल पर केजी केल्विन. ह्याच्यामध्ये कुठंही फुल फॉर्म नाही आहे, सगळे शॉर्ट फॉर्म आहेत, सिम्बॉल्स आहेत. एक तर सगळीकडं असे सिम्बॉल्स पाहिजेत किंवा सगळीकडे फुल नीट पाहिजे. दोन्हींचं कॉम्बिनेशन कधी करायचं नाही आहे. सो नेक्स्ट सिक्स्थ जो रूल आहे तो काय सांगतो, while writing unit you should not use combination of full form and symbols. फुल फॉर्म आणि सिम्बॉलचं कॉम्बिनेशन कधीही करायचं नाही आहे. दिस इज द सिक्स्थ रूल. आणि लास्ट 7th रूल बघूया आपण. 7th रूल काय आहे, सो 7th रूल ऑफ द युनिट, की कोणतं युनिट जर मल्टिप्लिकेशनच्या फॉर्ममध्ये असेल, इफ द युनिट इज इन द फॉर्म ऑफ मल्टिप्लिकेशन, 2 युनिटची मल्टिप्लिकेशन असेल तर कंपल्सरी मध्ये थोडासा स्पेस तुम्हाला द्यावा लागेल. फॉर एक्झाम्पल बघा, मीटर पर सेकंद आहे, हे तुम्ही असं लिहू शकता, पण हे जर हे रेशोच्या फॉर्ममध्ये आहे, दिस युनिट इज इन द फॉर्म ऑफ रेशो मीटर पर सेकंद, हे तुम्हाला मल्टिप्लिकेशनच्या फॉर्ममध्ये लिहायचं असेल, इट शुड बी रिटन ॲज मीटर इंटू सेकंद रेस टू -1. तरी तुम्ही थोडासा स्पेस ठेवलेला आहे. तुम्ही हे असं लिहू शकता, पण हे मीटर सेकंद रेस टू -1 असं लिहू शकत नाही आहे. म्हणजे स्पेसमध्ये जर ठेवला नाही आहे तर याचं मिनिंग वेगळं येऊ शकतं. दिस कॅन बी कॉल्ड ॲज अ मिली सेकंद. ह्याला मीटर सेकंद म्हणलं आपण, मीटर सेकंद रेस टू -1, हे मिली सेकंद रेस टू -1 होईल. म्हणजे हे स्मॉल एम आहे, इट कॅन बी रिटन फॉर मिली. जसं आपण मायक्रो, मिली, मेगा असं जे मल्टिप्लायर्स लिहितो, ठीक आहे, तसं ते मिनिंग होऊ शकतं. आणि त्यामुळे ह्यांची मल्टिप्लिकेशन आहे. मीटर आणि सेकंद 2 वेगळ्या फिजिकल क्वांटिटीज आहेत, 2 वेगळ्या युनिट आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायचे आहे. एकतर स्पेस ठेवा किंवा असा डॅश लिहा. सो दिस कॅन बी रिटन ॲज मीटर डॅश सेकंद रेस टू -1. तर असं लिहू शकता तुम्ही, हे असं लिहू शकत नाही आहे. सो दीज आर द 3 वेज ऑफ रायटिंग द युनिट.
करेक्ट वेज आणि दिस इज द रॉंग वे. ह्या वेने आपण ते लिहू शकत नाही आहे, तर मध्ये स्पेस किंवा डॅश द्यायचं लक्षात ठेवा. सो व्हाईल रायटिंग द युनिट इन द फॉर्म ऑफ मल्टिप्लिकेशन काय करावं लागेल आपल्याला, स्मॉल स्पेस शुड बी लेफ्ट देअर बिटवीन द टू युनिट्स. तर कोणते कोणते रूल्स बघितले आपण बघा. फर्स्ट रूल काय बघितला शॉर्टमध्ये आपण रिवाइज करूया. व्हॉट इज द फर्स्ट रूल व्हाईल रायटिंग द युनिट. तर फर्स्ट रूल आपण बघितला, व्हाईल रायटिंग द फुल फॉर्म ऑफ द युनिट, फुल नेम ऑफ द युनिट ऑलवेज स्टार्ट विथ द स्मॉल लेटर इवन इफ इट इज नेम्ड आफ्टर द पर्सन. सेकंड काय बघितलं, व्हाईल रायटिंग द सिम्बॉल, एखाद्या युनिटचा सिम्बॉल लिहायचा असेल, व्हाईल रायटिंग द सिम्बॉल फॉर द युनिट ऑलवेज राईट कॅपिटल लेटर फॉर द युनिट विच इज नेम्ड आफ्टर द पर्सन. एखाद्या पर्सनवरून नाव दिलं असेल तर कॅपिटलमध्ये सिम्बॉल लिहा, अदरवाइज इट शुड बी रिटन इन द स्मॉल लेटर. थर्ड रूल काय बघितला आपण, युनिट शुड नॉट बी रिटन इन द प्लुरल फॉर्म. कुठलं युनिट प्लुरल फॉर्ममध्ये लिहायचं नाही आहे. युनिट्स शुड बी ऑलवेज रिटन इन द सिंग्युलर फॉर्म. एक वचन युनिट लिहायचं आहे. म्हणजे एक न्यूटन हा 1 न्यूटन आहे आणि 10 न्यूटन हा 10 न्यूटनच आहे. 10 न्यूटन्स नाही आहे, 10 न्यूटन्स नाही आहे. हां, म्हणजे 1 किलोग्राम आणि 10 किलोग्राम, 10 किलोग्राम्स नाही आहे. म्हणताना आपण बऱ्यापैकी किलोग्राम म्हणतो, पण ॲक्च्युली लिहिताना आपल्याला 10 किलोग्रामच लिहायला पाहिजे. 1 किलोग्राम आणि 10 किलोग्रामच आहे, किलोग्राम्स नाही, 10 किलोग्राम. ठीक आहे, तर हे सिंग्युलर फॉर्ममध्ये लिहायचं आहे. नेक्स्ट 4 रूल बघितला आपण. फोर्थ रूल, व्हाईल रायटिंग द युनिट यू शुड नॉट यूज एनी टाईप ऑफ पंक्च्युएशन मार्क, कॉमा, फुल स्टॉप किंवा कुठल्याही प्रकारचं मार्क, पंक्च्युएशन मार्क आपल्याला द्यायचं नाही आहे व्हाईल रायटिंग द युनिट. नेक्स्ट हे 4 झाले. त्यानंतर फिफ्थ आपण काय बघितलं बघा, की युनिट आपल्याला जर रेशोच्या फॉर्ममध्ये असेल, डिनॉमिनेटर आणि न्युमरेटरच्या फॉर्ममध्ये असेल, तर येणारं जे युनिट आहे फायनल युनिट हे सिंगल रेशोमध्ये पाहिजे, डबल रेशोमध्ये नाही आहे. म्हणजे मीटर पर सेकंद नको आहे, मीटर पर सेकंड स्क्वेअर पाहिजे. म्हणजे सिंगल रेशोच्या फॉर्ममध्ये युनिट पाहिजे. दॅट वॉज द फर्स्ट रूल फॉर रायटिंग द युनिट्स. नेक्स्ट फिफ्थ रूल फॉर रायटिंग द युनिट्स. त्यानंतर सिक्स्थ रूल काय बघितला, की तुम्हाला युनिटचं कॉम्बिनेशन असेल तर फुल फॉर्म आणि शॉर्ट फॉर्म असं कधी कॉम्बिनेशन करायचं नाही आहे. एक तर पूर्ण युनिटमध्ये सगळे सिम्बॉल पाहिजेत, एक फुल फॉर्म आहे आणि दुसरा शॉर्ट फॉर्म किंवा सिम्बॉल आहे, असं कॉम्बिनेशन कधी करायचं नाही आहे. द फुल फॉर्म अँड शॉर्ट फॉर्म, फुल फॉर्म अँड सिम्बॉल्स should not be combined while writing the single unit. सिंगल युनिट कधी लिहिताना एकाच युनिटमध्ये एक फुल फॉर्ममध्ये आणि एक शॉर्ट फॉर्ममध्ये कधी लिहायचं नाही आहे. आणि लास्ट रूल बघितला आपण, while writing the units in the form of multiplication, युनिटची मल्टिप्लिकेशन असेल तर मध्ये थोडासा स्पेस किंवा डॅश द्यावा लागेल. हे असं कंटिन्युअस लिहायचं नाही आहे, याचं मिनिंग बदलतं आणि त्यामुळे इथं थोडासा स्पेस आपल्याला ठेवावा लागेल. सो दिस इज द लास्ट कन्व्हेन्शन, लास्ट रूल while writing the unit. थँक्यू.